नमस्कार मित्रांनो, मी महेश मडके पाटील स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज मी बीडमध्ये आलेलो आहे। तर बीडमध्ये कंकलेश्वर मंदिर या ठिकाणी आलेलो आहे। तुम्ही बघू शकता। बघू शकता मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी खूपच गर्दी जमलेली असून हे पहा, हे मंदिर असून मंदिर असून या ठिकाणी तुम्ही बघू शकता। या ठिकाणी तर मित्रांनो बघू शकता, खूपच गर्दी आहे या ठिकाणी।